मी डॉक्टर अनघा कुलकर्णी आज तुम्हाला कोरोना व्हायरसच्या निमित्ताने व्हायरल इन्फेक्शन विषयी एका डॉक्टरांशी मी भेट घालून देणार आहे. आपल्या देशामध्ये भारत देशाबद्दल मी बोलतेय किंवा सर्वच ठिकाणी साधारणतः जेव्हा सीझन चेंज होतो म्हणजे थंडीतनं उन्हाळा, उन्हाळ्यानंतर पावसाळा किंवा पावसाळ्यानंतर पुन्हा जेव्हा ऑक्टोबर हीट येते त्यावेळेला अचानक सीझन चेंज होतो. वारं खूप सुटलेलं असतं, धूर ह्या सर्वांच्यामुळं आणि पॉल्युशन ह्या सर्वांच्यामुळे आपल्याला व्हायरल इन्फेक्शन लहान मुलांच्यामध्ये हे जास्त जाणवून येतं. कारण की थंडी नुकतीच थंडी झालेली असते, त्यानंतर उन्हाळा आलेला असतो, त्यामुळे त्यातले होणारे बदल त्यांना ते पटकन सहन होत नाहीत आणि मुलांना एकमेकांच्या नादानी सर्दी खोकला हे शाळेमध्ये व्हायला लागतं आणि ते सगळं ते घरी घेऊन येतात. आणि अर्थातच त्याविषयी आपण डॉक्टरांशी बोलूया. कोरोना व्हायरस हा आहे नवीन व्हायरल इन्फेक्शन आहे, परंतु त्याचप्रमाणे व्हायरल इन्फेक्शन आहे हे, त्यामुळे त्याला कुठलंही औषध अजूनही नाही. कोणत्याच व्हायरल इन्फेक्शनला औषध नाही, त्याला आपण फ्लू म्हणतो आणि त्यामुळे घाबरून जाऊ नका, काळजी घ्या. एका डॉक्टरांशी, डॉक्टर किरण विनारसे यांच्याशी आज आपण याविषयी चर्चा करूया. व्हायरल इन्फेक्शन लहान मुलांच्यामध्ये. सध्याचा विचार करता हवामानातले बदल, आपल्या राहणीमानातले बदल, खाण्याच्या पद्धतीतले बदल यामुळं काहीच मुलांच्यामध्ये सर्दी खोकल्याचं प्रमाण हे खूप प्रमाणात वाढलेलं दिसतं. तर ही सर्दी पूर्वी नव्हती का? की सर्दीसाठी पूर्वी आपण जे पूर्वापार आजारचा विचार करता जी ट्रीटमेंट किंवा औषधोपचार करत आलेले आहोत ते पुरेसे ठरत नाहीत का? किंवा पालकांच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत की मुलांची प्रतिकारशक्ती कमी झालेली आहे. तर या सगळ्याच प्रश्नांचं उत्तर थोड्या का फार प्रमाणात हो असंच द्यायला लागेल. आपली पूर्वीची जी होती की मुलाच्या नाकातून शेंबूड येत असं आपण त्याला शेंबडा मुलगा म्हणायचं सोडून द्यायचो. तर शेंबड्या मुलांनी कधी औषधोपचार घेतल्याचं आपण कधी ऐकले नाही आहे. पण आता मग नाक गळतं हे असंच मान्य करायचं का? मान्य करणं नाही आहे, पण यात सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट अशी आहे की निसर्ग नियमानुसार मुलांच्यात जशी बदल होत जातात तर मुलं हे नवीन नवीन गोष्टींना एक्सपोज होत राहतात. पूर्वी कसं असायचं की आपलं एक वातावरण जे ठरलेलं असायचं त्या वातावरणामध्ये बदल व्हायचे नाहीत. आता पुण्यातला मुलगा 1-2 तासात 3 तासात इचलकरंजीमध्ये पोचू शकतो, सुरतमधला येतो, कोणी फ्लाईटमधनं येतं. तेव्हा हे जे येणारे जे असतात ते त्यांच्याबरोबर आजारपण घेऊन येतात. तेव्हा काही ज्या गोष्टी असतात त्या काही गोष्टी आपल्याला ॲक्सेप्ट करायला पाहिजेत की आपल्या राहणीमानात, आपल्या हवेमध्ये, आपल्या पाण्यामध्ये, आपल्या राहायच्या याच्यामध्ये जेव्हा बदल होतील तेव्हा आपली शरीर त्याला रिस्पॉन्ड करताना काही या अपेक्षित रिॲक्शन्स आहेत. नाकातलं पाणी येणं तेव्हा प्रत्येक वेळी सर्दीसाठी औषध द्यायलाच पाहिजे असं अजिबात नाही. किंबहुना परदेशात 3 वर्षाच्या खाली मुलांसाठी सर्दीचं औषध हे खूप कमी प्रमाणात दिलं जातं आणि डॉक्टर सल्ल्याशिवाय तर अजिबात नाही. तर आजारांबरोबर औषधं यायलाच पाहिजेत असं अजिबात नाही. मूळ सर्दी हा आजार आहे असं मान्य करणंही खूप अवघड आहे. सर्दी ही शरीराने निसर्गाला दिलेली रिॲक्शन आहे. जशा निसर्गामध्ये बदल होतील, तुमच्या कडेच्या वातावरणात बदल होतील. समजा तुम्ही जिथं राहता असता त्या कडेला माग आहेत का, त्या कडेला हिरवळ किती आहे, मूल खेळायला जातं त्या जागा कशा आहेत, मग त्या ठिकाणी काही केमिकल्सना आपण एक्सपोज होतो का, काही धुरांना आपण एक्सपोज होतो का. ॲलर्जीचे जे नियम काढले आपण तर त्याच्यामध्ये सगळ्यात पहिले 2 शब्द महत्त्वाचे येतात, धूर आणि धूळ. धुळीमुळे होणारे आजार आणि धुरामुळे होणारे आजार आणि त्याची शरीराची रिॲक्शन म्हणजे दमा किंवा धाप. त्या सर्दीनंतरची पुढची स्टेप येते ती खोकला येते किंवा धाप येते. तर या गोष्टी जर आपण टाळू शकलो तर हे आजार आपले कमी प्रमाणात होऊ शकतील किंवा त्याच्यापासून आपल्याला थोडा आराम पडू शकेल. तर जेव्हा धुळीच्या गोष्टी ज्या आपण म्हणतो ते धूळ आपण घरी जरी धूळ नसेल तर जेव्हा धूळ आपली झटकतो आपण किंवा झाडतो तेव्हा ज्या मुलांना ॲलर्जीच्या तक्रारी असतात त्या मुलांना घराबाहेर थांबायला लावणं किंवा बाकीच्या बाहेरच्या खोलीत थांबायला लावणं हे तेवढंच महत्त्वाचं येतं. काही वेळा आपल्या घरात रंगकाम काढलेलं असेल तेव्हा त्या काळात हे ॲलर्जीचे प्रकार वाढलेले दिसतात. त्या झटकणे, झाडणे या गोष्टीच्या वेळी ज्या मुलांना ॲलर्जीचे त्रास होतात, सर्दीचे त्रास होतात त्यांना पलीकडच्या खोलीत थांबायला सांगणे जास्त प्रॅक्टिकल आहे. दुसरं म्हणजे धूर हा जो गोष्ट आहे त्याच्यामध्ये स्मोकिंगचे असतात, जे धूम्रपानामुळे येणारे धूर असतात, उदबत्त्यांमुळे येणारे धूर असतात, धुपामुळे येणारे धूर असतात, यांनीसुद्धा खोकले वाढतात. तर या गोष्टी टाळलेल्या चांगल्या. काही वेळा डासांपासून आपण पळवाट शोधायला आपण बरेच जे साधनं वापरतो त्या साधनांमुळे सुद्धा त्रास व्हायची शक्यता असते.
तेव्हा त्या जे असतात ते काही जास्त प्रमाणात दूर करतात, काही कमी प्रमाणात. ज्या उदबत्त्या असतात ते जास्त दूर करतात. मशीन जे लिक्विड्स असतात ते कमी प्रमाणात दूर करतात. त्यापेक्षा मग जी सेफ असतात, जी अंगाला लावायची थोडीशी लोशन्स असतात ती वापरली ती चालतात. आणि सगळ्यात सुंदर उपाय म्हणजे मच्छरदाणी. पण तो आउटडेटेड झाल्यासारखा असं आपण टाकूनच दिलेला आहे, ती गोष्ट थोडीशी आपण लक्षात घ्यायला पाहिजे. दुसरं म्हणजे आपल्या खाण्यातले एक्स्ट्रीम्स. खूप थंड पदार्थ असतील, खूप तेलकट पदार्थ असतील, यांनी गोष्टी या घशात धरतात. त्यामुळं ज्या मुलांना ॲलर्जीचे त्रास आहेत, दम्याचे त्रास आहेत, त्यांच्या चुकून मुलं एकावेळी वाढदिवसाला जमलेली आहेत, मग त्यावेळी आईस्क्रीम सगळ्यांकडनंच खाल्लं जातं. मग त्यावेळी आपण साधं कोमट पाणी घेऊन लगेच जर आईस्क्रीम नंतर घेतलं तर ती प्रोसेस तिथं थांबते. शास्त्रीय भाषेमध्ये याला ट्रिगर्स म्हणतात. म्हणजे या गोष्टी इनिशिएट केल्या जातात. तेव्हा दम्याचा पुढचा अटॅक टाळण्यासाठी जेव्हा चुकून काही वेळा कोल्ड्रिंक्स घेतली जातील, जेव्हा आईस्क्रीम खाल्लं जाईल, त्याच्यानंतर थोडंसं कोमट पाणी प्यायलं तर या गोष्टी व्हायची शक्यता कमी होत जाते. घरामध्ये भिंतीवर आलेली बुरशी असते, काही वेळा जे आपल्या खाण्यामध्ये येणारे रंग असतात, म्हणजे क्रीमची बिस्किट असतील, लॉलीपॉप्स असतील, जेलीज असतील किंवा चॉकोबार असतील, त्या लॉलीपॉपमुळं जे असतात त्या मुलांचे ज्यांना ॲलर्जीचे त्रास आहेत त्यांचे वाढतात. बेकरीचे पदार्थ असतील, तळलेले पदार्थ असतील, थंड पदार्थ असतील, फ्रीजमधले पदार्थ असतील, यांनी त्रास होतो. काही वेळा फळांमुळं त्रास होतो. तर कुठल्या फळांमुळं त्रास होतो? तर काही फळं जी असतात, जी पिकलेली झाडावर पिकलेल्या फळांमुळं कुणालाही त्रास होत नाहीत, पिकवलेल्या फळांमुळं त्रास होतात. ते पिकवल्याची जी पद्धत आहे की ज्याच्यामध्ये काही वेळा केमिकल्सचा अतिवापर केला जातो. आणि केमिकल्स सुरुवातीला सीझनच्या सुरुवातीला भाव चांगला मिळतो म्हणून ते लवकर मार्केटमध्ये आणण्यासाठी जी पिकवलेली फळं असतात, द्राक्ष असतील, आंबे असतील, याचे त्रास होतात. केवळ केळ्यांसारख्या याच्यावर सुद्धा किंवा पपईवर सुद्धा केमिकलचा अतिवापर केला जातो. आणि केमिकलच्या अतिवापरामुळे ही जी असतात ही ॲलर्जन म्हणून ॲक्ट होतात आणि त्यांनी हे सगळं खोकले जे असतात ते ट्रिगर होतात. तर शक्यतो सीझनच्या सुरुवातीची फळं टाळणं, फळं देत असताना व्यवस्थित ती धुवून मग नंतर देणे, कुठल्याही फळांचा अतिवापर टाळणं, कुठल्याही खाद्यपदार्थांचा अतिवापर टाळणं, आणि समजा जर ती घ्यायची वेळ आलीच तर त्याच्यानंतर योग्य ती काळजी घेणं. एवढ्या गोष्टी असेल तर या खोकलेसुद्धा आणि सर्दीचे आजार हे कंट्रोलमध्ये राहू शकतात. त्याच्यानंतरची महत्त्वाची गोष्ट वाफ. आता सध्या सगळीकडे सगळ्या दवाखान्यांमध्ये सगळ्या घरांमध्ये नेब्युलायझर आहेत. हे खरंच गरजेचे असतात का? होय. कारण याच्यामध्ये प्रेशराईज्ड तुम्हाला मेडिसिन देता येतं. जसं आपण एखाद्या मुलाला एखादी गोष्ट सांगितली, त्यांनी त्याच्या वडिलांना सांगितली, वडिलांनी त्यांच्या मुलीला सांगितलं, मग शेवटी ती आपल्याकडे आली तर मधले 4 शब्द गळून पडतात. तसंच होतं की औषध जेव्हा आपण तोंडाने घेतो, तोंडाने पोटात जातं, पोटातनं रक्तात जातं, रक्तातनं छातीत जातं. हे त्याचा इफेक्ट कमी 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 होत जातो. पण जेव्हा ते डायरेक्ट औषध हे डायरेक्ट श्वसन संस्थेमध्ये जातं तेव्हा ते कमी डोसमध्ये काम करतं आणि खूप चांगलं काम करतं. ते नेब्युलायझर थेरपी असेल, इनहेलर थेरपी असेल, ही अत्यंत चांगली थेरपी आहे. पण त्याचा मिसयूज होतो आहे का? ओव्हरयूज होतो आहे का? होय. कारण ज्या औषधाचा उपयोग त्याच आजारासाठी व्हायला पाहिजे असं न होता सर्दीसाठी वाफ दिली जाते. हे कितपत योग्य आहे? उलट पहिला पेशंट जो सर्दीसाठी वाफ घेऊन गेलेला असतो तो इन्फेक्शनचा असेल तर त्याचा संसर्ग पुढच्या मुलाला होतो. तर या काळज्या ज्या असतात त्या घ्यायला पाहिजेत. आणि काही वेळा वाफसुद्धा धोकादायक ठरू शकते, ज्याला आपण वॉटर लॉगिंग म्हणतो. अशा प्रकारची औषधं देताना, वाफ देताना ती जी वाफ मुलाच्या छातीमध्ये अडकली तर मुलांना एखादी धाप अचानक लागून मुलांनी डोळे फिरवण्याचे इन्सिडेंट्स घडलेले आहेत. तेव्हा त्याच्यामध्ये नियम नंबर 1, सर्दीसारख्या आजारासाठी वाफेचा उपयोग नाही. वाफ देताना 1 वर्षाखालील मुलांना वाफ ही दवाखान्यात दिली जावे, डॉक्टरांच्या नजरेखाली दिली जावे, घरही परस्पर देऊ नये. आणि आमच्या घरात वाफेचं मशीन आहे, नेब्युलायझर आहे म्हणून वाफ देऊ नये. वाफेचा खरंच उपयोग आहे का? वाफ देताना कुठलं औषध वापरायचं, मग त्याच्यामध्ये ब्रॉन्कोडायलेटर वापरायचं, स्टिरॉइड वापरायचं, मॉइश्चरायझर वापरायचं, हे काय वापरायचं हे डॉक्टरी सल्ल्याने औषध वापरावं, योग्य त्या डोसमध्ये वापरावं, योग्य तेवढे दिवस द्यावं, तरच त्याचा आपल्याला निश्चित फायदा होतो. तेव्हा पहिल्यांदा आपण जे सुरुवातीला म्हटलं की मुलांचे आहार व्यवस्थित असेल, मुलांचं पाणी पिण्याचं प्रमाण भरपूर व्यवस्थित असेल, मुलांचं ओरल हायजीन खूप चांगले असेल, त्यांच्या खाण्यामध्ये सगळे योग्य ते घटक योग्य प्रमाणात येत असतील तर सर्दी खोकले हे आजार त्रास देणार नाहीत. धन्यवाद.